हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्टमध्ये इमोबल प्रॉपर्टीची डेफिनेशन बघणार आहोत. सेक्शन 3 ऑफ TPA हे एक निगेटिव्ह डेफिनेशन सांगतं इमोबल प्रॉपर्टीची. ती कशी? इमोबल प्रॉपर्टी डज नॉट इन्क्लूड स्टँडिंग टिम्बर, ग्रोईंग क्रॉप्स और ग्रास. इथे असं सांगण्यात आलेलं आहे की इमोबल प्रॉपर्टी डज नॉट इन्क्लूड, हे जे खाली 3 गोष्टी दिलेल्या आहेत, स्टँडिंग टिम्बर, ग्रोईंग क्रॉप्स आणि ग्रास, हे इमोबल प्रॉपर्टीमध्ये इन्क्लूड होत नाहीत. तर स्टँडिंग टिम्बर म्हणजे काय? ते झाड जे आणखीन तोडण्यात नाही आले पण त्याचा यूज हा फ्युचरमध्ये लाकडांसाठीच केला जाईल. तर असे कोणते झाडं आहेत? बांबू आहे, साग आहे. सागाचा उपयोग हा लाकडांसाठीच केला जातो, बांबूचा उपयोग पण लाकडांसाठीच केला जातो. तर ही इमोबल प्रॉपर्टीमध्ये इन्क्लूड होत नाही. नेक्स्ट आहे ग्रोईंग क्रॉप्स. क्रॉप्स म्हणजे पिकं. ग्रोईंग क्रॉप्स म्हणजे जी वाढणारी पिकं आहेत, जसं की गहूचं पीक, ज्वारीचं पीक, शुगर कॅन, ही सगळी कशी वाढणारी पिकं आहेत. तर हे पण इमोबल प्रॉपर्टीमध्ये इन्क्लूड होत नाही. नेक्स्ट आहे ग्रास. ग्रास म्हणजे गवत. गवताचा उपयोग हा फक्त प्राण्यांच्या चाऱ्यांसाठी केला जातो. म्हणून ह्या तिन्ही गोष्टी इमोबल प्रॉपर्टीमध्ये इन्क्लूड होत नाहीत. तर मग इमोबल प्रॉपर्टीमध्ये कोणत्या गोष्टी इन्क्लूड होतात ते आपल्याला दुसऱ्या ॲक्टमध्ये बघायला भेटेल, म्हणजेच दी जनरल क्लॉजेस ॲक्ट. The General Clauses Act 1897, Section 3, Clause 26, Immovable property shall include land, benefits to arise out of land and things attached to the earth. अशी जनरल क्लॉजेस ॲक्टची डेफिनेशन आहे. तर मग आता TPA आणि जनरल क्लॉजेस ॲक्ट ह्या दोघांची डेफिनेशन आपण मिक्स करू आणि मग ती रीड करू. तर ती काही अशी बनेल: इमूवेबल प्रॉपर्टी शॅल इन्क्लूड land, benefits to arise out of land and things attached to the earth except standing timber, growing crops or grass. ते आपल्याला असं दिसून येते की इमोबल प्रॉपर्टी शाल इन्क्लूड लँड. आता नेमकं लँड म्हणजे काय? अ डिटर्मिनेशन पोर्शन ऑफ द अर्थ सरफेस. म्हणजे जेवढं काही पोर्शन आहे, जेव्हा आपण एखादी लँड विकत घेतात तर त्यामध्ये एक फिक्स एरिया असतो, जसं की 5 एकर झालं, 7 एकर झालं, 1000 एकर झालं. हे काय आहे? एक फिक्स एरिया आहे. तर यालाच एक डिटर्मिनेशन पोर्शन असं म्हणतात. तर हे पण लँड इन्क्लूड होईल. नेक्स्ट आहे दी कॉलम ऑफ स्पेस अबाव दी सरफेस. म्हणजे जी जमीन आहे त्यावरचं पूर्ण सरफेस. आता जमिनीवरचं पूर्ण सरफेस म्हणजे चक्क आभाळापर्यंतचं जेवढं पण सरफेस आहे ती पण एक लँड आहे. नेक्स्ट आहे दी ग्राउंड बेंथ दी सरफेस. बेंथ म्हणजे खाली. याचा अर्थ असा की जमिनीच्या खाली जी पण जागा असेल ती लँड असेल. नेक्स्ट आहे ऑल ऑब्जेक्ट्स विच आर ऑन ऑर अंडर दिस सरफेस. म्हणजे ते सगळे सरफेस जे जमिनीच्या वरी व खाली असतात ते सगळे लँडमध्ये येतात. वरी, आता मग खाली काय असतं? जे की मिनरल्स असतात. आणि जमिनीच्या वर काय असतं? लेक आहे, नदी आहे, हे सगळं जमिनीच्या वर आहे. तर हे लँड इन्क्लूड होईल. ज्या जमिनीच्या वरी लेक किंवा नदी, तळं किंवा नदी असते त्या जमिनीस लँड कवर्ड बाय वॉटर असं म्हणलं जातं. नेक्स्ट आहे ऑल ऑब्जेक्ट्स प्लेस बाय ह्युमन एजन्सीज ऑन ऑर अंडर दी सरफेस. म्हणजे जे ऑब्जेक्ट्स ठेवलेले आहेत माणसांकडून सरफेसच्या वरी किंवा खाली, अशा इंटेन्शनने ठेवलेले आहेत की परमनंट ॲनेक्सेशन होईल, म्हणजेच परमनंटली अटॅच्ड होऊन जावे त्या सरफेसची. एक्झाम्पल बिल्डिंग्स असो किंवा वॉल्स, हे पण लँडमध्ये इन्क्लूड होतील. आता याच्यानंतर आहे बेनिफिट्स टू अराईज आउट ऑफ लँड. जे पण बेनिफिट्स असतात प्रॉपर्टीचे ते पण इमोबल प्रॉपर्टीमध्ये येतात. फॉर एक्झाम्पल राईट टू वे झालं, राईट्स झालं. जर आपण एखादी प्रॉपर्टी ट्रान्सफर केली तर त्या प्रॉपर्टीसोबत राईट टू वे पण ट्रान्सफर होतं. म्हणजे त्या प्रॉपर्टीमध्ये येण्या जाण्याचा रस्ता जो आहे तो पण ट्रान्सफर होतो. तर हे बेनिफिट मिळतं. तर हे बेनिफिट्स टू अराईज आउट ऑफ लँड हे पण एक इमोबल प्रॉपर्टीमध्ये येईल. नेक्स्ट आहे थिंग्स अटॅच टू दी अर्थ.
जे जनरल क्लॉजेस ॲक्ट आहेत त्यामध्ये थिंग्स अटॅच टू दी अर्थ म्हणजे काय सांगितलेले नाही, परंतु TPAमध्ये सेक्शन 3मध्ये थिंग्स अटॅच टू दी अर्थ म्हणजे काय याचा अर्थ सांगितलेला आहे. थिंग्स अटॅच टू दी अर्थ include things rooted in the earth as in the case of trees and shrub. म्हणजे अशा वस्तू ज्या की पृथ्वीला मुळापासून अटॅच्ड आहेत, जसे की झाड आहे, झुडूप आहे, ह्या कशा आहेत, ह्या पृथ्वीला मुळापासून अटॅच्ड आहेत. नेक्स्ट आहे थिंग्स एम्बेडेड इन दी अर्थ म्हणजे अशा गोष्टी ज्या की फिक्स आहेत पृथ्वीमध्ये, जसं की भिंत आहे, बिल्डिंग्स आहेत, ह्या कशा पृथ्वीमध्ये फिक्स आहेत. नेक्स्ट आहे थिंग्स अटॅच्ड टू वॉट इज सो एम्बेडेड फॉर द परमनंट बेनिफिशियल. याचा अर्थ असा होतो की ज्या गोष्टी एम्बेडेड आहेत. आता एम्बेडेड काय आहे तर भिंत, बिल्डिंग्स हे कसे एम्बेडेड आहेत, तर या गोष्टींसोबत कशासोबत, भिंत आणि बिल्डिंग्स यांच्यासोबतच्या ज्या गोष्टी अटॅच्ड असतील, जसं की दरवाजे आहेत, कशासोबतच्या, बिल्डिंग्स, भिंत यांच्यासोबतच्या ज्या गोष्टी आहेत अटॅच्ड असणाऱ्या, दरवाजे, खिडकी, तर हे पण अटॅच टू द अर्थच्या डेफिनेशनमध्ये येतील. तर आता आपण या तिघांना डिटेलमध्ये बघू. थिंग्स रूटेड इन दी अर्थ म्हणजे अशा गोष्टी ज्या की त्याच्या मुळातून पृथ्वीशी अटॅच्ड आहेत, जसं की झाडे किंवा झुडपे, परंतु यामध्ये स्टँडिंग टिंबर इन्क्लूड नाही होत. ते पण रूटेड असतं अर्थमध्ये, परंतु TPAमध्ये त्याला एक्सक्लूड केलं आहे. तर स्टँडिंग टिंबर जे सागाचं झाड असतं ते लाकडासाठी वापरतात, म्हणून हे इमोबलच्या डेफिनेशनमध्ये येत नाही. त्यानंतर आहे ट्रीज विच बियर्स फ्रूट्स आर नॉट स्टँडिंग टिंबर म्हणजे जे झाड फळ देतात ते स्टँडिंग टिंबरच्या डेफिनेशनमध्ये येत नाहीत आणि त्यांना इमोबल प्रॉपर्टी मानलं जातं. परंतु यांच्या व्यतिरिक्त काही असे झाड आहे जे की फळ पण देतात आणि त्यांचा यूज टिंबर म्हणून पण केला जातो, म्हणजे लाकडाच्या पर्पजसाठी पण यूज केलं जातं. एक्झाम्पल मँगो ट्री. आंब्याचं झाड दोन्ही उद्देशांसाठी वापरलं जातं. मग असे जे झाड आहे ते मूवेबल असतील की इमूवेबल असतील, तर याच्याशी रिलेटेड एक केस आहे, ती केस बघू. शांताबाई वर्सेस स्टेट ऑफ बॉम्बे AIR 1958 सुप्रीम कोर्ट 532. या केसमध्ये असं सांगितलं की कोणत्या पण झाडाला वाढवण्याच्या मागचं जे इंटेन्शन आहे, जो हेतू आहे, तो हेतू बघितला जाईल. म्हणजे जर एखाद्या झाडाचे फळ खाण्यासाठी ते झाड लावण्यात आले आहे तर ते इमोबल प्रॉपर्टी असणार, परंतु त्या झाडाला लाकडाच्या उपयोगासाठी लावलं आहे तर ते स्टँडिंग टिंबर मानलं जाईल आणि मूवेबल प्रॉपर्टीमध्ये येईल. तर इथे हेतू काय आहे यावर आपल्याला समजतं की ती प्रॉपर्टी कोणती आहे. यानंतर थिंग्स एम्बेडेड इन दी अर्थ म्हणजे अशा गोष्टी ज्या की फिक्स्ड आहेत, रोवलेल्या आहेत पृथ्वीमध्ये. तर एम्बेडेड अर्थमध्ये कोणकोणत्या गोष्टी येतील. बेअर ॲक्टमध्ये लिहिलेलं आहे की वॉल्स अँड बिल्डिंग्स एम्बेडेड इन दी अर्थच्या डेफिनेशनमध्ये येतं, परंतु अशा काही गोष्टी आहेत ज्या की पृथ्वीमध्ये रोवलेल्या आहेत, परंतु त्या एम्बेडेड इन दी अर्थच्या डेफिनेशनमध्ये इन्क्लूड होत नाहीत. फॉर एक्झाम्पल अँकर. याचा उद्देश असा असतो की जे जहाज पुढे जाऊ नये म्हणून अँकरने ते जहाज पकडून ठेवण्यात येतं, ते पण एम्बेडेड असतं अर्थमध्ये, परंतु ते थिंग्स एम्बेडेड इन दी अर्थच्या डेफिनेशनमध्ये येत नाही. तर मग कोणत्या गोष्टी एम्बेडेड इन दी अर्थमध्ये इन्क्लूड होतील आणि कोणत्या गोष्टी एम्बेडेड इन दी अर्थमध्ये इन्क्लूड होणार नाहीत, तर हे एखाद्या
केसच्या परिस्थितीवर अवलंबून असेल. नेक्स्ट आहे थिंग्स अटॅच्ड टू व्हॉट इज सो एम्बेडेड. ज्या गोष्टी जमिनीमध्ये गेलेल्या आहेत आणि ज्या गोष्टी एम्बेडेड आहेत अर्थमध्ये, जी गोष्ट एम्बेडेड आहे अर्थमध्ये त्याच्यासोबत जी गोष्ट अटॅच्ड आहे आणि ती अटॅचमेंट परमनंट बेनिफिशियरी एन्जॉयमेंटसाठी आहे, म्हणजे त्या गोष्टीचा यूज हा कायमस्वरूपी असेल, तर अशा गोष्टी थिंग्स अटॅच टू व्हॉट इज एम्बेडेडमध्ये येतील. फॉर एक्झाम्पल दरवाजे, खिडकी या कायमस्वरूपी घराला जोडून असतात. काय? दरवाजे आणि खिडकी. भिंती या अटॅच्ड असतात अर्थमध्ये, या इमूव्हेबल प्रॉपर्टीमध्ये येतात. परंतु अशा काही वस्तू आहेत ज्या की अर्थमध्ये एम्बेडेड असतात परंतु त्या इमूव्हेबल प्रॉपर्टीमध्ये येत नाहीत, कारण की त्या वस्तू परमनंट बेनिफिशियरी एन्जॉयमेंटसाठी अटॅच्ड केलेला नसतात, जसं की इलेक्ट्रिक फॅन. तर ही झाली पूर्ण इमूव्हेबल प्रॉपर्टीची डेफिनेशन. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.